आजच्या लेक्चरमध्ये आपण युनिट नंबर 3 जो आहे सेमिस्टर 5 T.Y.Bsc चा न्यूक्लिअर केमिस्ट्री तो बघणार आहोत. ओके, तर सुरुवातीला न्यूक्लिअर केमिस्ट्रीचे इंट्रोडक्शन दिले, एक डीके लॉ दिलाय. ओके, हा महत्त्वाचा राहणार आहे आपल्याला डीके लॉ. तर बघा इथं काय दिलेलं आहे, न्यूक्लिअर केमिस्ट्रीचं इंट्रोडक्शन. हेनरी बॅकवेल डिस्कवर द रेडिओ ॲक्टिव्हिटी. ओके, रेडिओ ॲक्टिव्हिटी हा जो फेनॉमिनन आहे कोणी डिस्कवर केला, ते हेनरी बॅकवेल यांनी डिस्कवर केला इन 1896. इट was the first nuclear phenomena to be discovered and studied. Okay, it's confirmed the atomic nature of the matter and paved the way for the detailed study of a nuclear. Yes, बघा इथे थोडं याची इंट्रोडक्शन दिलेली आहे. ओके, यातनं बेसिकली काही क्वेश्चन विचारला जात नाही, जस्ट आपल्याला एक आयडिया यावी म्हणून ते गोष्टी दिलेल्या आहेत. ओके, तर डीके लॉ इथं काय दिलं आहे तो समजून घेऊया. डीकेला महत्त्वाचा आहे. ओके, सो इथं काय दिलं बघा, द नंबर ऑफ ॲटम डिसइंटिग्रेटेड पर युनिट टाइम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टोटल नंबर ऑफ ॲटम ऑफ द स्पेसिस प्रेझेंट ॲट दॅट इन्स्टंट. ओके, म्हणजे इथं काय सांगितलं डीके लॉमध्ये की नंबर ऑफ ॲटम जेवढे डिसइंटिग्रेट होत आहेत पर युनिट टाईममध्ये हे डायरेक्टली प्रोपोर्शनल करणार कोणाला, द टोटल नंबर ऑफ ॲटम प्रेझेंट आहेत त्या पीसेसमध्ये त्या टायमाला. ओके, ॲट दॅट इन्स्टंट. ओके, तर इथं काय सांगितलं बघा, लेट द रेट ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह डिसइंटिग्रेशन फॉलो द फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स. ओके, फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स जे आहे ते हे रेट ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह डिसइंटिग्रेशन फॉलो करते. ओके, आता पुढे एक एक्झाम्पल दिले बघा, लेट N0 बी द नंबर ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम ऑफ एलिमेंट A प्रेझेंट इनिशियली. लेट N बी द नंबर ऑफ ॲटम ऑफ A प्रेझेंट आफ्टर टाइम T. ओके, इथं काय दिले बघा, काय सांगितलं N0 जे आहे ते इनिशियल ॲटम आहे. लेट N0 बी द रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम ऑफ एलिमेंट A प्रेझेंट इनिशियली, सुरुवातीला. लेट N बी द नंबर ऑफ ॲटम ऑफ A प्रेझेंट ॲट टाइम T. ओके, मग आपण इथं लिहू शकतो रेट ऑफ डिसइंटिग्रेशन इज इक्वल टू -dN अपॉन N डायरेक्टली प्रोपोर्शनल टू N0. ओके, तेच इथं पुढे काय सांगितलं बघा. ओके, येस, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू N. तर इथं एनच्या ऐवजी काय येईल बघा, इथं एनच्या ऐवजी येईल तुमच्याला dt, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टाईम सोबत जाणार आहे ना, ज्या प्रकारे तुमचा टाईम जाणार आहे त्याप्रमाणे. ओके, सो इथं आपण dt त्याला करणार आणि इथं मग पुढे हे जे इक्वेशन आहे त्या इक्वेशनमध्ये पण चेंज येईल आपल्याला. काय येईल बघा, हे -dN/n इज इक्वल टू लॅमडा टी. हे एनच्या ऐवजी येणार इथं लॅमडा dt येणार. काय येणार, लॅमडा dt येणार. ओके, थोडं करेक्शन इथं आहे, समजून घ्या. वेर लॅमडा इज द डिके कॉन्स्टंट और अ डिसइंटिग्रेशन कॉन्स्टंट. ओके, मग इथं लॅमडाला आपण काय बोलणार, डिके कॉन्स्टंट बोलणार किंवा डिसइंटिग्रेशन कॉन्स्टंट बोलणार. ओके, आता याचं इक्वेशन काय दिले ते समजून घेऊया. डिके कॉन्स्टंट और डिसइंटिग्रेशन कॉन्स्टंट. तो बघा डिके कॉन्स्टंट काय दिले, इट इज डिफाइंड ॲज द फ्रॅक्शन ऑफ द टोटल नंबर ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम दॅट इंटिग्रेट इन अ युनिट टाइम, दॅट डिसइंटिग्रेट इन युनिट टाइम. ओके, काय सांगितले इथं बघा, इज डिफाइंड ॲज द फ्रॅक्शन ऑफ द टोटल नंबर ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम दॅट डिसइंटिग्रेटेड इन अ युनिट टाइम. युनिट टाइममध्ये ते काय होत आहेत, डिसइंटिग्रेटेड होत आहेत. ओके, सो वी नो द डिके लॉ दॅट इज अ -dN/n इज इक्वल टू लॅमडा dt. ओके, आपण हा पहिले डिके लॉ जो आहे तो बघितला आहे. तो इथं दिले बघा, -dN/n इज इक्वल टू लॅमडा dt. ओके, याला इंटिग्रेशन केल्यानंतर आपल्याला काय भेटलं, तर आपल्याला हे इक्वेशन भेटलं. यस, स्ट्रेट वे वी हॅव गॉट धिस इक्वेशन दॅट इज अ मायनस integration of dN/n which is equal to lambda integration of dt. Okay, so here we have to solve this integration. We get the answer minus log e n is equal to lambda t plus c. Okay, तर हे इक्वेशन आपल्याला इथं भेटलं. we get the answer minus log e n is equal to lambda t plus c. हे आन्सर आपल्याला इथं भेटलेलं आहे. ओके, आता इथं काय सांगितलं बघा, c इज दी कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. सी जो आहे तो काय, सी इज द कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन आहे. ओके, आता इथं काय सांगितलं बघा, व्हेन टी इज इक्वल टू 0 अँड एन इज इक्वल टू N0 देन वी गेट द इक्वेशन लाईक दॅट -log e N0 विच इज इक्वल टू 0 + c. ओके, 0 + c केलं तर काय आलं इथं 0 आणि नंतर इथं -log e N0. सो वी गेट द इक्वेशन c इज इक्वल टू -log e N0. जे इक्वेशन आहे तेच आपल्याला इथं पुन्हा भेटलेलं आहे. ओके, त्याच्या पुढचा जो पॉईंट आहे तो बघू आता. बघा इथून चालले आपले होता -log e n इज इक्वल टू लॅमडा टी -log e n. आपण काय केलं, सिंपल आपण इक्वेशनमध्ये पुटअप केलं. सो वी गेट द इक्वेशन लाईक दॅट log e N0 हे इकडचं इकडं आलं विच इज इक्वल टू log e n विच इज इक्वल टू लॅमडा टी. ओके, सो वी गेट द इक्वेशन लॅमडा टी इज इक्वल टू log e N0 अपॉन n.
ओके, आणि याला सॉल्व्ह केलं सो वी गेट द इक्वेशन लॅम्बडा इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय टी लॉग टू द वेस्टर्न एन 0 बाय एन. ओके, हा फार महत्त्वाचा इक्वेशन आहे, याला आपल्याला लक्षात ठेवायचं. ओके, अतिशय महत्त्वाचं असं इक्वेशन आपल्याला भेटलं. लॅम्बडा इज इक्वल टू 2.303 log to the 2.303 डिवायडेड बाय टी लॉग टू द बेस 10 एन 0 बाय एन. ओके, तर हे झालं आपला टीके कॉन्स्टंट लॉ ऑफ डिसइंटिग्रेशन. ओके, इथं पुढे काय दिलं आहे, हाफ लाईफ पिरियड. हाफ लाईफ पिरियड कसा टाइम कॅल्क्युलेट करणार बघा. द टाइम रिक्वायर्ड फॉर द डिसइंटिग्रेशन ऑफ द हाफ ऑफ द ओरिजिनल अमाऊंट ऑफ रेडिओ ॲक्टिव्हिटी न्यूक्लियर प्रेझेंट. ओके, त्याने काय सांगितलं बघा, हाफ लाईफ पिरियड म्हणजे काय, द टाइम रिक्वायर्ड फॉर द डिसइंटिग्रेशन ऑफ अ हाफ द ओरिजिनल अमाऊंट ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह न्यूक्लियर प्रेझेंट. ओके, तर हे काय होणार आहे, डिसइंटिग्रेट होणार आहे. किती, हाफ डिसइंटिग्रेटर होणार. ओके, सो वी हॅव टू यूज दिस इक्वेशन. ओके, आपल्याला इक्वेशन काय होते, तर सिम्पली काय होतं इक्वेशन, तर हा टी जो होता तो इकडं होता आणि हा लॅम्बडा जो होता तो इकडं होता. ओके, सो वी हॅव टू जस्ट इंटरचेंज द इक्वेशन. सो हिअर वी राईट द इक्वेशन इन द फॉर्म ऑफ टी इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय लॅम्बडा लॉग टू द बेस 10 एन 0 बाय एन. ओके, त्याच्या पुढे काय सांगितलं बघा, इन्स्टेड ऑफ टी वी हॅव टू पुट द व्हॅल्यूज ऑफ टी हाफ अँड एन वी हॅव टू पुट द व्हॅल्यू ऑफ एन 0 बाय 2. Okay, so we get the equation T half is equal to 2.303 divided by lambda log to the base 10 n0 by 2. Okay, so we get the equation 2.303 divided by lambda log to the base 10 2. Okay, we know the log of 2, that is at 0.3010. So we get the equation 2.303 into 0.3010 divided by lambda, and the answer is 0.693 डिवायडेड बाय लॅम्बडा. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द हाफ लाईफ पिरियड इज अ इंडिपेंडेंट ऑफ द इनिशियल अमाऊंट ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह इलिमेंट अँड द टाइम टेकन फॉर द कम्प्लीट डिके ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स इज इन्फायनाईट. ओके, मग रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्ससाठी जो पण टाइम घेतला आहे आपल्याला तो काय घेतला इथं, इन्फायनाईट घेतला. ओके, तर हाफ लाईफचं पण इक्वेशन तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. राईट डाऊन द इक्वेशन ऑफ हाफ लाईफ पिरियड. ओके, सो यू हॅव टू राईट दिस ऑल एक्सप्लेनेशन, दिस आर इक्वेशन्स. ओके, next one is the average life. Okay, so the average life of a radioactive element is a reciprocal of its disintegration constant. Okay, so it is a reciprocal, so we have to write this equation like that. Tau is equal to 1 upon lambda, which is equal to 1 upon 0.693 divided by t half, which is equal to t half divided by 0.693, and whose answer is 1.44. Okay, we get the answer 1.44 t half. Okay, so the total life, that is the time required for the disintegration of the element of a radioactive substance, is a infinite. Hence either half life or a average half life is used to give an idea of the life of a radioactive substance. Okay, तर या पद्धतीने आपण एव्हरेज लाईफ, हाफ लाईफ, डिके कॉन्स्टंट ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. पुढचा जो पॉईंट आहे आपल्याला डिटेक्शन अँड मेजरमेंट ऑफ न्यूक्लिअर रेडिएशन. ओके, न्यूक्लिअर रेडिएशन जे आहे त्यांचं डिटेक्शन आणि मेजरमेंट तुम्ही कशा पद्धतीने करू शकतात ते आपल्याला इथं बघायचं आहे. ओके, यस, मग पुढच्या पॉईंटमध्ये आपण काय बघणार आहोत, डिटेक्शन अँड मेजरमेंट ऑफ न्यूक्लिअर रेडिएशन. न्यूक्लिअर रेडिएशन तुम्ही कशा पद्धतीने मेजर करू शकता. ओके, तुम्ही त्यांनी काय सांगितलं बघा, न्यूक्लिअर रेडिएशन इज द रेडिएशन इमिटेड बाय अ न्यूक्लियस. ओके, न्यूक्लिअर रेडिएशन म्हणजे काय असतं, सिम्पली न्यूक्लियसमधनं जे पण रेडिएशन बाहेर पडतं त्याला आपण काय बोलणार, न्यूक्लिअर रेडिएशन बोलणार. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द रेडिएशन कंप्राइज अल्फा, बेटा अँड गॅमा रेडिएशन. ओके, याच्यामध्ये काय काय आहे, अल्फा आहे, बेटा आहे आणि गॅमा रेडिएशन आहे. द टर्म मेजरमेंट कवर द फॉलोइंग 3 आस्पेक्ट. ओके, मेजरमेंट म्हणजे काय करणार, तर नक्की त्यांनी काय सांगितलं बघा, पहिलं डिटेक्शन अँड आयडेंटिफिकेशन ऑफ द टाईप ऑफ न्यूक्लिअर रेडिएशन. ओके, टाईप ऑफ न्यूक्लिअर रेडिएशन काय आहे, ते अल्फा आहे, बीटा आहे, काय गॅमा आहे, तुम्ही पहिले डिटेक्ट करणार आणि आयडेंटिफाय करणार. ओके, सेकंड काय सांगितलं बघा, डिटेक्शन ऑफ द एनर्जी असोसिएट विथ द गिवन टाईप ऑफ रेडिएशन. ओके, आपल्याला काय करायचं आहे, डिटर्मिनेशन ऑफ एनर्जी असोसिएटेड विथ द गिवन टाईप ऑफ रेडिएशन, त्याची एनर्जी आपल्याला डिटरमाइन करायची. आणि थर्ड पॉईंट काय दिला आहे, दॅट इज अ काउंटिंग द नंबर ऑफ अल्फा और अ बेटा पार्टिकल एमिटेड बाय द सोर्स इन अ गिवन टाइम इंटरवल. काय करायचं आपल्याला, काउंटिंग द नंबर ऑफ अल्फा और बेटा पार्टिकल, किती नंबर ऑफ अल्फा आणि बेटा पार्टिकल दिलेत ते आपल्याला काय करायचं आहे, काउंट करायचं आहे. आणि काउंट करून मग पुढच्या या गोष्टीत आपल्याला त्या मेजर करायच्या आहेत. ओके, येस, आता पुढे त्यांची मेजरमेंट कशा पद्धतीने केली जाते आपण ते बघूया. आता या पॅराग्राफमध्ये पुन्हा आपल्याला त्यांनी मेजरमेंट सांगितले की कशा पद्धतीने तुम्ही मेजर करू शकता.
ओके, तो पुढे काय सांगितलं बघा, मेजरमेंट ऑफ एनी वन ऑफ द थ्री ॲस्पेक्ट इन्व्हॉल्व इंटरॅक्शन ऑफ द रेडिएशन विथ द मॅटर. ओके, याच्यामध्ये काय असेल, इंटरॅक्शन इन्व्हॉल्व असेल, कोणाची, रेडिएशन आणि मॅटर या दोघांची. ओके, सो न्यूक्लिअर रेडिएशन प्रोड्यूस आयन पेअर. न्यूक्लिअर रेडिएशन आहे ते काय करणार, आयन पेअरला प्रोड्यूस करणार. इन द मीडियम थ्रू विच इट्स पासेस द पॉझिटिव्ह आयन विल बी आयनाइज ॲटम ऑर अ मॉलिक्यूल. ओके, इथं जे पण पॉझिटिव्ह आयन्स असतील ते काय आयनाइज करणार, कोणाला, ॲटम किंवा मॉलिक्यूलला. द निगेटिव्ह आयन विल बी फ्री इलेक्ट्रॉन. निगेटिव्ह जे आयन असणार त्यांच्याकडे काय असणार आहे, फ्री इलेक्ट्रॉन असणार आहे. नॉक आउट बाय द रेडिएशन दिस आयन विल मायग्रेट टुवर्ड द इलेक्ट्रॉड ऑफ अ ऑपोजिट चार्ज. ओके, म्हणजे ते पॉझिटिव्ह चार्जवाल्या इलेक्ट्रॉडकडे मायग्रेट करतील. ऑन रिचिंग द इलेक्ट्रॉड द आयन विल रिचार्ज अँड द करंट विल बी रजिस्टर. ओके, आणि जेव्हा हे आयन जे आहेत ते पुढे रिच करतील इलेक्ट्रॉडला, आयन विल गेट डिस्चार्ज. आयन जे ते डिस्चार्ज होऊन जातील आणि करंट विल बी रजिस्टर, आणि जे काय करंट असेल ते तिथं रजिस्टर होईल. ओके, आता पुढे काय सांगितलं बघा, चार्ज अँड एनर्जी ऑफ न्यूक्लिअर रेडिएशन डिसाइडेड द आयनायझेशन प्रोड्यूस. ओके, कशावर डिपेंड असणार ते, चार्जवर आणि एनर्जीवर. चार्ज अँड द एनर्जी ऑफ न्यूक्लिअर रेडिएशन डिसाइड द आयनायझेशन प्रोड्युसेस. ओके, the current register due to the migration and the discharge of the ions will depend on the number of ion pair produced. ओके, आता जे पण करंट रजिस्टर होणार आहे ते कशावर डिपेंड असणार आहे, तर जेवढे पण नंबर ऑफ आयन पेअर प्रोड्यूस झालेले आहेत ते त्यांच्यावर डिपेंड असणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, अल्फा पार्टिकल प्रोड्यूस अबाउट 10⁵ आयन पेअर पर सेंटीमीटर. अल्फा पार्टिकल जर असतील तर ते किती प्रोड्यूस करणार, 10⁵ आयन पेअर पर सेंटीमीटर, अँड बेटा पार्टिकल प्रोड्यूस 10⁵2 आयन पेअर पर सेंटीमीटर. ओके, अल्फावाले किती प्रोड्यूस करणार, 10⁵ आयन पेअर पर सेंटीमीटर, आणि बेटावाले किती प्रोड्यूस करणार, 10⁵2 आयन पेअर पर सेंटीमीटर. हेन्स द टोटल करंट प्रोड्युसेस विल बी डिफरंट फॉर द अल्फा अँड बेटा पार्टिकल. ओके, मग इथं सांगू शकतो आपण जे काय टोटल करंट प्रोड्यूस होतं इथं अल्फा आणि बीटा पार्टिकलमध्ये ते किती आहे, ॲक्च्युली इट इज अ डिफरंट असणार आहे. ओके, सेम नसणार आहे. द टाईप ऑफ आयनायझेशन रेडिएशन कॅन बी फाउंड आउट फ्रॉम द मॅग्निट्यूड ऑफ द रजिस्टर करंट. आयनायझेशन चेंबर, प्रोपोर्शनल काउंटर आर यूज टू डिटेक्ट द डिफरेन्शिएट बिटवीन द अल्फा अँड बेटा पार्टिकल. ओके, मग त्यांनी काय काय दिले बघा, आयनायझेशन रेडिएशन दिले. ओके, मॅग्निट्यूड ऑफ द रजिस्टर करंट दिले, त्यानंतर दिले आयनायझेशन चेंबर, आणि दिले प्रोफेशनल काउंटर. हे चार गोष्टीचा आपल्याला काय करायचं आहे, यूज करायचा आहे टू डिटेक्ट द डिफरन्स बिटवीन द अल्फा अँड बेटा पार्टिकल. ओके, यस, पुढे काय सांगितलं बघा, धिस काउंटर कॅन ऑल्सो बी यूज इन द मेजरमेंट ऑफ एनर्जी असोसिएटेड विथ धिस टाईप ऑफ रेडिएशन. ओके, याचीमध्येच आपल्याला एनर्जी जे पण असोसिएटेड होते या टाईप्स ऑफ रेडिएशनसोबत ते मेजर करायला पण होणार आहे. ओके, ऑन द अदर हँड द गायगर मुलर काउंटर, याला आपण GM काउंटर बोलणार, अँड द सिंटिलेशन काउंटर कॅन बी यूज टू काउंटिंग द पार्टिकल. ओके, गायगर मुलर काउंटर काय असतं, सिंटिलेशन काउंटर काय असते हे आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. ओके, तो गायगर मुलर काउंटर आणि सिंटिलेशन काउंटर जे आहेत ते आपण यूज करू शकतो कशासाठी, फॉर द काउंटिंग ऑफ द पार्टिकल. किती पार्टिकल गेले त्याला काउंट करण्यासाठी. यस, पुढे काय सांगितलं बघा, धिस काउंटर कॅन नॉट बी यूज फॉर द आयडेंटिफिकेशन ॲज वेल ॲज फॉर द डिटर्मिनेशन ऑफ एनर्जी असोसिएटेड विथ द न्यूक्लिअर रेडिएशन. काय सांगितले तर पुढे, धिस काउंटर cannot be used for the identification as well as for the determination of energy associated with the nuclear radiation. ओके, न्यूक्लिअर रेडिएशन सोबत जी पण एनर्जी असोसिएट आहे त्याच्या आयडेंटिफिकेशनसाठी किंवा डिटर्मिनेशनसाठी हे आपण काउंटर यूज करू शकत नाही. द वर्किंग ऑफ धिस काउंटर डिपेंड ऑन द बिहेवियर ऑफ आयन पेअर इन द अप्लाइड इलेक्ट्रिक फील्ड. ओके, आयन पेअरच्या बिहेवियरवर ते डिपेंड असणार आहे, आणि ते आयन पेअर कशावर डिपेंड असणार आहे, अप्लाइड इलेक्ट्रिक फील्डवर डिपेंड असणार आहे. ओके, आता पुढचा पॉईंट तो दिला आहे बघा, बिहेवियर ऑफ द आयन पेअर इन द इलेक्ट्रिक फील्डमध्ये आयन पेअरचं जे बिहेवियर आहे ते कशा पद्धतीने ते इथं आपल्याला बघायचं. ओके, काय सांगितलं बघा टॉपिक, बिहेवियर ऑफ द आयन पेअर इन अन इलेक्ट्रिक फील्ड, प्रिन्सिपल बिहाइंड द वर्किंग ऑफ द गॅस फील्ड डिटेक्टर. ओके, गॅस फील्ड डिटेक्टर कशा पद्धतीने काम करतं त्याच्या पाठीमागचं प्रिन्सिपल काय आहे हे आपल्याला इथं बघायचं. ओके, तर हे दिले आपल्याला गॅस फील्ड डिटेक्टर. यस, त्याची डायग्राम आपण बघूया. तर ही दिलेली आहे त्याच्यावरची डायग्राम. काय दिले बघा, थेमॅटिक डायग्राम फॉर द गॅस फील्ड डिटेक्टर फॉर द पल्स रेकॉर्डिंग. पल्स रेकॉर्डिंगसाठी दिलेलं हे गॅस फील्ड डिटेक्टरची डायग्राम आहे. ओके, तर त्यांनी काय दिलं आहे, कॅथोड दिला आहे, तर ॲनोड दिला आहे, तर मिलिॲमीटर दिलं आहे, इथं इन्सुलेटर दिलं आहे. ओके, या पद्धतीने इथं ट्रान्सफरशन विंडो, रेडिएशन. ओके, रेडिएशन जे आहे ते यातून इन्सिडंट होईल. इन्सिडंट झाल्यानंतर इथं ॲनोड आयनायझेशन इथं घडून येईल.
आयनायझेशन झाल्यानंतर जे पण आयन्स बनतील म्हणजे काय, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्स बनणार. ओके, म्हणजे निगेटिव्ह आहे ते पॉझिटिव्हकडे अट्रॅक्ट करतील आणि पॉझिटिव्हवाले निगेटिव्हकडे अट्रॅक्ट करतील. ओके, अट्रॅक्ट झाल्यानंतर काय होणार आहे, डिस्चार्ज होणार. काय होणार, डिस्चार्ज होणार. डिस्चार्ज झाल्यानंतर इथं आपल्याला मिलीमीटरवर त्याला करंट जेवढं दिलं इथं आपल्याला फाइंड आउट होणार. ओके, तर इथून आपल्याला या पद्धतीने आपण ते फाइंड आउट करू शकतो की डिस्चार्ज झालेले आहेत ते. तर समजून घेऊया काय आहे ते. तर इथं काय सांगितलं बघा, अ टिपिकल गॅस फील्ड डिटेक्टर कन्सिस्ट ऑफ, बघूया आपण डायग्राम पण समोर काय सांगितलं इथं बघा, अ टिपिकल गॅस फील्ड डिटेक्टर कन्सिस्ट ऑफ सिलेंड्रिकल मेटॅलिक चंबर. काय तिथं, सिलेंड्रिकल मेटॅलिक चंबर इथं आपल्याला दिलेलं आहे. काय दिलेलं आहे, सिलेंड्रिकल मेटॅलिक चंबर दिलेलं आहे. Okay, a typical gas filled detector consists of a cylindrical metallic chamber filled with a gas. Okay, यामध्ये काय भरलेलं आहे, गॅस भरलाय. मग कुठला गॅस भरलाय, तो हेलियम आणि निऑन. ओके, आता आपल्याला माहिती आहे हेलियम आणि निऑन हे काय आयडियल गॅसेस आहेत. ओके, दे आर नॉट टेकिंग पार्ट इन एनी काइंड ऑफ रिएक्शन. ओके, तर आयडियल गॅसेस आपल्याला यूज करायचे हेलियम आणि निऑन. द आउटर बॉल जनरली सर्व ॲज अ कॅथोड. आउटर बॉडी जी दिली म्हणजे ही बघा, ही बाहेरची बॉडी जी दिली, तर आपण थोडं कलर बदलता आला तर बघू. तर ही आउटर बॉडी जी दिली आहे ना, तर ही आउटर बॉडी जी आहे आपल्याला ती काय काम करेल, ॲज अ कॅथोड. काय म्हणून काम करेल ही, कॅथोड म्हणून काम. ही आउटर बॉडी जी काय दिलेली आहे मेटॅलिक बॉडी, ॲक्च्युली काय आहे मेटॅलिक बॉडी आहे, तर ती काय काम करणार आहे, ॲज अ कॅथोड म्हणून ती काम करणार आहे. ओके, ॲज अ कॅथोड म्हणून ती काम करणार आहे. आता पुढे काय सांगितलं बघा, सो सेंट्रली generally serve as a cathode, whereas a thin wire that is centrally placed and insulated from the cathode. ओके, यस, म्हणजे ही बघा, ही सेंट्रल प्लेस म्हणजे ही वाली थिन वायर. ओके, जी थिन वाली वायर असेल ती काय काम करणार आहे, इज सर्व ॲज अन ॲनोड. ॲनोड म्हणून ती काम करणार आहे. काय म्हणून काम करणार आहे, ती ॲनोड म्हणून काम करणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, वेन आयनायझेशन रेडिएशन इंटर्स. ओके, आयनायझेशन रेडिएशन इंटर्स म्हणजे बघा इथून रेडिएशन इंटर्स करतायत. ओके, काय सांगितलं बघा, when ionizing radiation enters gas field detector, the most common process is the removal of electron from the molecule or atom of the gas, converting them into the ions. ओके, मग इथं काय होणार, जे मॉलिक्यूल किंवा ॲटम आतमध्ये गेलेले आहेत त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार, आयन्समध्ये होणार. कशामध्ये होणार, आयन्स. अ पॉझिटिव्ह आयन टुगेदर विथ द इलेक्ट्रॉन रिमूव्ह इज कॉल्ड अन आयन पेअर. मग त्याला काय बोलणार आपण, आयन पेअर बनणार. द इंटेन्सिटी ऑफ आयनायझेशन इज मेजर बाय द स्पेसिफिक आयनायझेशन which is the number of ion pair produces per centimeter of the path. ओके, काय सांगितलं पुढे बघा, the intensity of ionization is a measure by the specific ionization which is the number of ion pair produces per centimeter of the path. The ion pair are collected by the suitable electrode. ओके, पुढे काय सांगितलंय, जे पण आयन पेअर आहेत बनलेले ते कुठे करणार आपण, कलेक्ट करणार बाय सुटेबल इलेक्ट्रॉडच्या मदतीने, प्लेस इन अ ग्लास चेंबर. ग्लास चेंबरमध्ये तो आपण ठेवला आहे. अँड रजिस्टर अ पल्स ऑफ द करंट विच कॅन बी काउंटेड. आणि ते रजिस्टर पल्स ऑफ द करंट आहे ते आपल्याला काय करायचं आहे, काउंट करायचं. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द मॅग्निट्यूड ऑफ आयनायझेशन करंट पल्स प्रोड्युसेस डिपेंड अपॉन ए इनिशियल आयन पेअर प्रोड्युसेस बाय द आयनायझेशन पार्टिकल अँड सेकंड वन द अप्लाइड फोर्स. ओके, यांनी काय सांगितलं बघा, ते मॅग्निट्यूड आहे आयनायझेशन करंटचं पल्सचं विच इज डिपेंड अपॉन द इनिशियल आयन पेअर्स. इनिशियल आयन पेअर्स आहे ते ज्याच्यावर डिपेंड आहे, प्रोड्यूस बाय द आयनायझिंग पार्टिकल. आणि दुसरं काय दिलं आहे, द अप्लाइड व्होल्टेज. दुसरं कशावर आहे, अप्लाइड व्होल्टेजवर ते डिपेंड असणार आहे. ओके, तर ह्या गोष्टी इथं सर्व दिलेल्या आहेत. गॅस फील्ड डिटेक्टर याच्यावर तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. राईट शॉर्ट नोट ऑन गॅस फील्ड डिटेक्टर, यू हॅव टू राईट दिस ऑल थिंग्स. ओके, 5 मार्कांसाठी हा क्वेश्चन येऊ जाऊ शकतो. पुढे त्याचं वर्किंग बघून घेऊया. काय सांगितलं बघा, इन अ गॅस फील्ड डिटेक्टर इट इज पॉसिबल टू मल्टिप्लाय द आयन पेअर प्रोड्युसेस बाय द रेडिएशन बाय इन्क्रीजिंग द इलेक्ट्रिक फील्ड अप्लाइड अक्रॉस द इलेक्ट्रॉन. म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड आपल्याला काय करायचे, वाढत. काय सांगितलं बघा, इन अ गॅस फील्ड डिटेक्टर इट इज पॉसिबल टू मल्टिप्लाय द आयन पेअर प्रोड्युसेस बाय द रेडिएशन बाय इन्क्रीजिंग द इलेक्ट्रिक फील्ड व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द इलेक्ट्रॉन. ओके, जे पण व्होल्टेज आपण अप्लाइड केलेलं आहे त्याने काय करू शकला, इन्क्रीज करू शकतो. पुढे काय दिले बघा, व्हेरिएशन ऑफ अ प्लस हाईट ॲज अ फंक्शन ऑफ अ व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द इलेक्ट्रॉड इज ॲज शो इन अ फिगर 2. ओके, मग फिगर 2 आपली ही दिलेली.
इथे ही फिगर 2 आपल्याला दिली. यस, काय सांगितलं तर बघा, द टू सिमिलर प्लॉट्स आर सीन, one representing the signal due to the alpha particle and the other due to the beta particle. Okay, the curve beta particle lies below that of a alpha particle due to the less number of ion pair produced by them. Okay, yes, म्हणजे इथं काय लक्षात आलं तुमच्याला, अल्फा पार्टिकल जे आहे ते अल्फा पार्टिकलमध्ये नंबर ऑफ आयन पेअर जे आहेत ते काय, नंबर ऑफ आयन पेअर ते मोठ्या प्रमाणामध्ये बनत आहेत, आणि बीटा पार्टिकलमध्ये जे नंबर ऑफ आयन पेअर आहेत ते काय कमी प्रमाणामध्ये बनत आहेत. ओके, यस, हे इथं सांगितलेलं आहे. फॉर द सेक ऑफ सिम्प्लिसिटी द कर्व कॅन बी डिवायडेड बाय द 6. ओके, हा जो कर्व आहे तो त्यांनी कशामध्ये डिवाइड केला आहे, तर हा 6 डिफरंट रिजनमध्ये त्यांनी कन्वर्ट केला आहे. ओके, 6 डिफरंट रिजनमध्ये त्यांनी काय केलं आहे, त्याला सॉरी डिवाइड केला आहे. ओके, मग डिवाइड केले तर ते 6 रिजन कुठले आहेत बघा, हा इथं बघा पहिला रिजन, हा दुसरा रिजन, हा तिसरा रिजन, चौथा रिजन, ओके, पाचवा रिजन, यस, आणि हा आपला 6वा रिजन, यस, आणि हा आपला काय झाला 6वा रिजन. तर आता एक एक जो रिजन आहे त्या प्रत्येक रिजनला नाव दिलं. ओके, मग पहिल्या रिजनला काय नाव दिले यांनी, आयनायझेशन अँड रिकॉम्बिनेशन. म्हणजे हा जो दिला डॉटेड लाईन दाखवलेली इथून ते इथपर्यंत, हा आपला काय आहे, आयनायझेशन अँड रिकॉम्बिनेशन रिजन. म्हणजे व्ही इथं 0 ते V0 पर्यंत आपण बोलू शकतो, हा काय आपला आयनायझेशन अँड रिकॉम्बिनेशन रिजन. मग यामध्ये काय होणार बघा, ॲट अ लो फील्ड स्ट्रेंथ देर इज अ कॉम्पिटिशन बिटवीन द रिकॉम्बिनेशन ऑफ अ पॉझिटिव्ह अँड द निगेटिव्ह आयन्स and the collection of this ion pair at the electrode. Since all the ions are not collected, the pulse current recorded is a very low, increase with increasing the applied voltage. ओके, याचा अर्थ काय होतं, पल्स रेकॉर्ड जो आहे, पल्स करंट इथं एकदम कमी आहे, आणि जसं आपला अप्लाइड व्होल्टेज वाढत जातोय बघा, इथं या साईडला आपला अप्लाइड व्होल्टेज आहे ना, ज्या पद्धतीने वाढत जाते तसं या प्लॉट ग्राफची जी उंची आहे ते पण वाढत. ओके, मग पहिला पॉईंटमध्ये जो काय पहिला आपला रिझन दिला आहे कुठला आहे, तो आयनायझेशन अँड रिकॉम्बिनेशन रिजन. आयनायझेशन आणि रिकॉम्बिनेशन रिजनमध्ये काय होणार आहे आपल्याला, तर जे काही आयन पेअर आहे ते कमी प्रमाणामध्ये प्रोड्यूस होणार आहे, आणि जसं आपलं अप्लाइड व्होल्टेज वाढत जाणार आहे त्या पद्धतीने ते नंबर ऑफ आयन पेअर्स पण काय होणार आहे, वाढत जाणार आहे. मग हा पहिला रिझन होता. दुसरा रिझन सांगितला त्यांनी सॅच्युरेटेड. ओके, मग दुसरा रिझन आपण इथं बघूया. तर दुसरा रिझन त्यांनी हा सांगितला आपल्याला इथं याला. दुसरा रिझन जो सांगितला आपल्याला हा दाखवलाय बघा. इथं तुमच्या एक लक्षात येईल असं की हे सॅच्युरेटेड रिजन याला नाव दिलंय. एका अर्थी बघायला गेलो तर नंबर ऑफ इथं सेम जवळपास असणार आहे. सो काय दिले बघा, ॲज द अप्लाइड व्होल्टेज इज इन्क्रीजेस मोर अँड मोर आयन पेअर रीच द इलेक्ट्रॉड अँड ॲट अ सर्टन व्होल्टेज ऑल द आयन पेअर प्रोड्युसेस आर कलेक्टेड अँड द सॅच्युरेशन करंट इज रेकॉर्डेड. ओके, म्हणजे इथं काय होणार, आपण एक सॅच्युरेटेड करंट आपण इथं काय करणार आहोत, रेकॉर्ड करणार. अँड द सॅच्युरेटेड करंट इज रेकॉर्डेड. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द डिटेक्टर विच ऑपरेट इन दिस रिजन इज कॉल्ड एज अ आयनायझेशन. ओके, म्हणजे जे पण डिटेक्टर आपण यूज करणार आहोत या रिजनमध्ये त्याला आपण काय बोलणार, आयनायझेशन चेंबर बोलणार. काय बोलणार, आयनायझेशन चेंबर बोलणार. ॲज द नंबर ऑफ आयन पेअर प्रोड्युसेस आर डिफरंट फॉर द अल्फा अँड बीटा पार्टिकल ते प्रोड्यूस डिफरंट सॅच्युरेशन करंट. ओके, मग ते काय करणार, डिफरंट सॅच्युरेशन करंट प्रोड्यूस करणार, कारण तिथं दोन पार्टिकल्स आपण बघणार आहोत, एक अल्फा पार्टिकल आणि बीटा पार्टिकल. ओके, दॅट्स वाय दे आर गिविंग टू डिफरंट सॅच्युरेशन करंट. ओके, यस. थर्ड पार्ट जो आपल्याला रिझन दिला आहे तो आहे प्रोपोर्शनल रिझन. ओके, थर्ड रिझन आपण बघूया डायग्राममध्ये. ओके, बघा हा वाला थर्ड रिझन. तर हा काय आपल्याला प्रोपोर्शनल रिझन आहे. तर तुमच्या लक्षात येईल बघा, इथून ही जी संख्या आहे वाढत चालली आहे कंटिन्युअसली, आणि इथून पण सेम वे आपण जर बघितलं अल्फा आणि बीटा पार्टिकलसाठी पण, तर इथं पण ही संख्या वाढतच गेलेली दोघं याच्यामध्ये. ओके, मला बोलणार आपण प्रोपोर्शनल रिझन. काय बोलणार याला, प्रोपोर्शनल रिझन. ओके, यास इथं दिले बघा डायरेक्टली त्यांनी सांगितले प्रोपोर्शनल रिझन. ओके, मग काय सांगितलं, फर्दर इन्क्रीज इन द करंट विथ इन्क्रीज इन अप्लाइड व्होल्टेज ड्यू टू द सेकंडरी प्रोसेस द इलेक्ट्रॉन जनरेट द प्रायमरी प्रोसेस एक्वायर सफिशियंट एनर्जी अँड आर ॲबल टू रिमूव्ह द इलेक्ट्रॉन फ्रॉम अदर ॲटम ऑर मॉलिक्यूल. ओके, तर काय सिंपल सांगितलं बघा, फर्दर इन्क्रीज इन करंटमध्ये वाढत आपण गेलो तर इन्क्रीज इन अप्लाइड व्होल्टेज इज ड्यू टू द सेकंडरी प्रोसेस. सेकंडरी प्रोसेस इकडे येणार. द इलेक्ट्रॉन जनरेट इन अ प्रायमरी प्रोसेस ॲक्वायर सफिशियंट एनर्जी अँड आर ॲबल टू रिमूव्ह इलेक्ट्रॉन फ्रॉम अदर ॲटम ऑर मॉलिक्यूल. ओके, प्रायमरी प्रोसेसमध्ये जे पण जनरेट झालेले आहे ते अदर ॲटम ऑर मॉलिक्यूलमधनं इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्याची सफिशियंट एनर्जी त्यांना काय भेटलेली आहे. दिस प्रोसेस इज नोन ॲज अ सेकंडरी आयनायझेशन. ओके, म्हणजे या प्रोसेसला आपण काय बोलणार, सेकंडरी आयनायझेशन बोलतो.
ओके, पुढे काय होणार आहे बघा, द व्हेरी लार्ज नंबर ऑफ आयन प्रोड्यूस बाय द सेकंडरी आयनायझेशन. या सेकंडरी आयनायझेशन मध्ये काय होणार आहे, लार्ज नंबर ऑफ आयन्स आर प्रोड्यूस. लार्ज नंबर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आयन्स जे आहेत ते आपल्याला ते काय होणार आहे, प्रोड्यूस होणार आहे. ओके, इज अ कॉल्ड, आणि मला काय नाव दिले, इज कॉल्ड टाउनसेंड ॲव्हलॅन्च. ओके, मला काय बोलणार आपण, टाउनसेंड ॲव्हलॅन्च. आता टाउनसेंड काय, हे सायंटिस्टचं नाव आहे. इन द हावर ऑफ डिस्कवर J.S. टाउनसेंड. ओके, ऑर सिम्पली ॲज अँड द ॲव्हलॅन्च, किंवा त्याला आपण काय बोलणार, अव्हलॅन्च बोलणार. अव्हलॅन्च काय असतं माहिती आहे सर्वांना ना, काय असतं अव्हलॅन्च माहिती आहे सर्वांना, सर्वांनी बघितलेलं आहे. बर्फाळ प्रदेशामध्ये माउंटेन आहेत आणि त्याच्यावर काय आहे, बर्फ आहेत. ओके, आणि त्या बर्फांमध्ये जेव्हा तिथं एखादं वादळ येतं, किंवा जेव्हा तिकडचा बर्फ हा स्लिप होऊन खाली येतो, रस्त्यावर येतो, तर त्याला आपण काय बोलतो, ॲव्हलॅन्च बोलतो. काय बोलतो, ॲव्हलॅन्च बोलतो. ओके, आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये होतं. ते काय होतं, मोठ्या प्रमाणामध्ये होतं. म्हणजे एक तुफान आपण बोलू शकतो, एक वादळ आपण त्याला बोलू शकतो सिंपल भाषेमध्ये. ओके, तर इथं काय होणार आहे, ॲव्हलॅन्च येणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनचं ॲव्हलॅन्च येणार आहे. काय येणार आहे, मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनचं ॲव्हलॅन्च येणार आहे. ओके, यस, द स्ट्रेंथ ऑफ द करंट रजिस्टर इन दिस रिजन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द नंबर ऑफ प्रायमरी आयन्स पेअर. ओके, ही डायरेक्टली प्रोपोर्शनल काय करणार, प्रायमरी आयन्स पेअरला प्रोपोर्शनल करणार. हेन्स द काउंटर वर्क इन दिस रिजन इज कॉल्ड एज अ प्रोपोर्शनल काउंटर. ओके, या रिजनमध्ये जे पण काउंटर काम करतं त्याला आपण बोलणार काय, प्रोपोर्शनल काउंटर. काय बोलणार त्याला, प्रोपोर्शनल काउंटर बोलणार. द मल्टिप्लिकेशन फॅक्टर इन दिस रिजन इज ॲज हाय ॲज 10⁵. मल्टिप्लिकेशन फॅक्टर म्हणजे इथं नंबर ऑफ जसं आयन्स आहे ते कितीने वाढणार आहे, 10⁴ प्रोपोर्शनलमध्ये वाढणार आहे. ओके, तर हे झालं आपलं 3 नंबरचं रिझन. ओके, चौथा जो रिझन इथं दिला आहे तो दिला आपल्याला लिमिटेड प्रोपोर्शनल रिझन. सॉरी, 4 नंबरचा रिझन दिला आहे लिमिटेड प्रोपोर्शनल रिझन. मग 4 नंबरचा रिझन कुठला तो बघून घेऊया आपण. ओके, तर इथं दिला आहे बघा आपल्याला हा 4 नंबरचा रिझन, त्याला बोलणार आपण लिमिटेड प्रोपोर्शनल रिझन. ओके, काय बोलणार त्याला, लिमिटेड प्रोपोर्शनल रिझन. when the applied potential is increased still further, the current continuously rises due to the production of a more secondary ion pair. Ultimately, a stage is reached when the secondary ion pair generated are so large in the number that they outnumber the primary ions pair. Linearity is lost, and this region is termed as a region of limited proportionality. ओके, त्यांनी काय सांगितलं बघा, when the applied potential is increases. ओके, जसं applied potential आपण वाढवत जाऊ, its current continuously rise due to the production of a more secondary ion pair. करंट त्याचं वाढत जाईल आणि अल्टिमेटली एवढं करंट त्याचं वाढेल, a stage is reached when the secondary ion pair generated are so large in a number that they are out of number of the primary ion pair. ओके, म्हणजे प्रायमरी आयन पेअरपेक्षा हे सेकंडरी आयन पेअर एवढे जास्त प्रोड्यूस होऊन जाणार. ओके, येस, अँड लिनियरिटी इज अ लॉस्ट. लिनियरिटी म्हणजे जी पण ते एका लाईनीमध्ये जात होते ते लिनियरिटी तिथं लॉस्ट होऊन जाणार. अँड रिझन इज अ टर्म ॲट लिमिटेड प्रोपोर्शनॅलिटी. म्हणून या रिजनला नाव त्यांनी काय दिलं आहे, लिमिटेड प्रोपोर्शनॅलिटी हा हे नाव दिलेलं आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, गायगर मुलर रिजन. पुढचं काय सांगितलं आपल्याला, गायगर मुलर रिजन. म्हणजे गायगर मुलर रिजनमध्ये काय होणार, हॅज द अप्लाइड व्होल्टेज इज इन्क्रीजेस फर्दर दॅट इज इन अ रिजन 5 रिजन नंबर 5 मध्ये दिले बघा. येस, हा रिझन नंबर 5, याला आपण बोलणार GM रिझन, गायगर मुलर रिझन. ओके, इथं काय होणार आहे, हे सर्व गोष्टी आता बघा, इथून लिनियरिटी होती ती लॉस्ट झाली ना चौथ्या ह्याच्यामध्ये, आणि मग इथून एक सिंगल अशी लाईन आपल्याला भेटली आहे. ओके, तर हे काय आपण समजून घेऊया. 5 नंबरमध्ये काय होणार आहे ते समजून घेणार आहे. 5 नंबरच्या काउंटरला त्यांनी काय नाव दिलं आहे, गायगर मुलर रिझन नाव दिलं आहे. ओके, काय सांगितले तर बघा, ॲज द अप्लाइड व्होल्टेज इज इन्क्रीजेस फर्दर दॅट इज इन अ रिजन 5, द टू कर्व मर्ज इंडिकेटिंग दॅट पल्स हाईट इज अ इंडिपेंडंट ऑफ इनिशियल आयनायझेशन. ओके, मग पल्स साईज जी आहे ते आता काय झाली, ते इंडिपेंडंट ऑफ इनिशियल आयनायझेशन आहे. ॲट दिस स्टेज द करंट रिचेज अ प्लॅटू इन दिस रिजन इज कॉल्ड अ गायगर मुलर रिजन. ओके, मग याला आपण काय नाव देणार, याला आपण नाव देणार गायगर मुलर रिजन. काय बोलणार याला आपण, गायगर मुलर रिजन. द काउंटर ऑपरेट्स इन द रिजन इज कॉल्ड GM काउंटर. ओके, आणि या काउंटरमध्ये जे पण रिजन काउंटर आपण यूज करणार, या रिजनमध्ये जे काउंटर यूज करणार त्याला आपण बोलणार GM काउंटर. Okay, the total energy and the type of particle cannot be determined by GM. टोटल एनर्जी आणि जे पण टाईप ऑफ पार्टिकल्स आहेत ते आपण GM काउंटरच्या मदतीने इथं डिटरमाइन करू शकत. ओके, ते सर्व काय दिलेलं आहे. आणि आता 6वं पॉईंट दिलं आहे, गायगर डिस्चार्ज रिजन. 6वं काय दिलं आहे, गायगर डिस्चार्ज रिजन. काय दिलंय,
गायगर डिस्चार्ज रिजन यामध्ये काय होणार आहे, फर्दर इन्क्रीज. यस, 6वं जर आपण इथं बघितलं ग्राफमध्ये, आपला ग्राफ 6व्या पार्टमध्ये तुमच्या लक्षात येईल इथं काहीच दिलेलं नाही, फक्त याची लिनिअरिटी दिलेली आहे आपल्याला, वाढत वाढत चाललेलं, बाकी काही जास्त दिलेलं. हे बघा इथं काय दिलं, फक्त असं एक चाप असा कर्व एक दिलेला आहे. ते मग याला बोलणार काय आपण, 6वा जो रिझन आहे आपल्याला गायगर डिस्चार्ज रिझन, त्यामध्ये काय दिले बघा, फर्दर इन्क्रीज. ते जर आपण परत इन्क्रीज करत गेलो, फर्दर इन्क्रीज इन द पोटेन्शियल बियॉन्ड दिस रिझन काउजेस अ कंटिन्युअस डिस्चार्ज. ओके, मग तेव्हा काय होणार, कंटिन्युअस डिस्चार्ज होणार. इफ द डिटेक्टर इज ऑपरेट इन दिस रिजन ऑफ व्होल्टेजेस देन इट्स लाईफ टाइम इज रिड्युसेस अँड हॅज टू बी डिस्कार्डेड. ओके, जे पण इथं डिटेक्टर आपण वापरले त्या रिजनमध्ये, इथं काय होणार, इन दिस रिजन ऑफ व्होल्टेजेस देन इट्स लाईफ टाइम इज रिड्युसेस अँड हॅज टू बी डिस्कार्डेड. ओके, आणि ते काय होणार, डिस्कार्डेड. ओके, तर हे 6 पॉईंट इथं आपण बघितलं. लक्षात आलं. तर हे होतं आपलं गॅस फिल्ड डिटेक्टर. तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, राईट नोट ऑन गॅस फिल्ड डिटेक्टर और एक्सप्लेन द बिहेवियर ऑफ आयन पेअर इन अन इलेक्ट्रिक फील्ड. हा आपण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्या दोघांचे आन्सर तुम्हाला हे लिहायचे, 5 मार्कांसाठी क्वेश्चन येऊ शकतो. ओके, लक्षात आलं. पुढचा पॉईंट जो आहे तो बघूया. ओके, यस. तर पुढचा जो पॉईंट आहे तो बघून घेऊया आपण. काय दिलाय आपल्याला, गायगर मुलर काउंटर. गायगर मुलर काउंटर, आता आपल्याला गायगर मुलर काउंटर काय तो बघायचा आहे. ओके, गायगर मुलर काउंटरमध्ये कशा पद्धतीने काम चालतं ते आपल्याला बघायचं आहे. ओके, काय सांगितलं इथं बघा, दिस टाइप ऑफ काउंटर वॉज फर्स्ट डिस्कवर बाय रुदरफोर्ड अँड गायगर. ओके, काय दिलं अगोदर बघा, त्यांनी हे कोणी डिस्कवर केलं, तर रुदरफोर्ड आणि गायगर या दोघांनी डिस्कवर केलंय इन 1908. कधी, 1908 मध्ये. फॉर काउंटिंग द नंबर ऑफ अल्फा पार्टिकल, त्यासाठी अल्फा पार्टिकलसाठीच त्यांनी होतं. लेटर इन 1928 इट वॉज फर्दर डेव्हलप बाय गायगर अँड मुलर अँड इज नोन ॲज अ गायगर मुलर काउंटर. इट इज युजफुल फॉर अल्फा ॲज वेल ॲज बीटा पार्टिकल. ओके, म्हणजे सुरुवातीला हे जे बनवलं गेलं होतं काउंटर, त्याचं नाव काय, म्हणजे रुदरफोर्ड आणि गायगर या दोघांनी मिळून ते बनवलेलं. ओके, इन 1908 फॉर अ काउंटिंग द नंबर ऑफ अल्फा पार्टिकल. लेटर इन 1928 इट वॉज फर्दर डेव्हलप बाय गायगर मुलर अँड इज नोन ॲज अ गायगर मुलर काउंटर. इज युजफुल टू काउंट अल्फा ॲज वेल ॲज बीटा पार्टिकल. ठीक आहे, अल्फा आणि बीटा पार्टिकल या दोघांना काउंट करण्यासाठी आपण त्याचा वापर केला जातो. ओके, आता या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण इथून सुरुवात करूया गायगर मुलर काउंटरपासून. ओके, आणि हा चॅप्टर आपण पुढे प्रोसेस करू. इथं थांबू आपण.